Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 20 about the chapter sequence and series. See, in the previous lecture, we were discussing about summation formulae. That means what is summation R? R taking values from 1 to n. It means what? In short, it is 1 plus 2 plus 3 plus and so on up to n. याचा अर्थ लक्षात घ्या, हे समेशन नोटेशन आहे. म्हणजे ह्या ॲडिशनच्या बाबतीत आपण बोलतो समेशन, त्याच्यामध्ये आरचं समेशन आहे. आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n, म्हणजे आर पहिल्यांदा 1 असणार, मग 2 असणार, मग 3 असणार, असं एन पर्यंत आर वेगवेगळ्या व्हॅल्यू घेणार आहे. त्या सर्वांचं ॲडिशन म्हणजेच काय? सम ऑफ फर्स्ट एन नॅचरल नंबर्स अँड द फॉर्म्युला इज एन इंटू एन प्लस 1 डिवायडेड बाय 2. आणि आपण हे अरिथमॅटिक प्रोग्रेशन वापरून हा फॉर्म्युला डेव्हलप करू शकतो, कारण हे सर्व 1, 2, 3 या टर्म्स नॅचरल नंबर्स आहेत, त्याच्यामुळे ते अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे. त्याच्यानंतर आपण बघितला फॉर्म्युला समेशन आर स्क्वेअर्ड आणि आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n. याचाच अर्थ काय? सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ फर्स्ट n नॅचरल नंबर्स 2 स्क्वेअर्ड एटसेट्रा अप टू n स्क्वेअर्ड, अँड दिस कम्स आउट टू बी n इंटू n plus 1 into 2n plus 1 upon 6. I have proved this formula in a different way, which is not, proof is not given in the book. They said that you will be able to prove this whenever you learn method of induction. That is obvious, but at this moment also you can prove that by using a method which is not induction method, but then it involves rigorous calculation. So induction method is better method. R running from 1 to n, r cube, this formula also we have seen, and it is what? It is 1 cube plus 2 cube etc. up to n cube, and this is equal to n square, n plus 1 bracket squared upon 4. Another formula I will give, it is not in the book itself, but we can do that. Means it is say 2r minus 1. Okay, and r taking values from 1 to n. What is 2r minus 1? When r is 1, this is 2 into 1 minus 1, म्हणजेच ते 1 झालं. मग when r is 2, it is 2 into 2 minus 1, म्हणजेच 3 झालं. Then when r is 3, this is 2 into 3 minus 1, so it is 5. Okay, and when finally it is n, it is 2n minus 1. म्हणजेच काय झालं? हे सर्व ऑड नंबर्स आहेत, 1, 3, 5, 2n minus 1 हा nth ऑड नंबर आहे. वाय nth ऑड नंबर? कारण बघा, n म्हणजे मी समजा 3 टाकलं तर हे 6, 2 गुणिले 3 वजा 1 म्हणजे तिसरा ऑड नंबर मिळतो. सो ही ऑड नंबरची जनरल टर्म झाली. ऑड नंबर्स जर मला जनरल टर्म वापरून डिनोट करायचे असतील तर दॅट जनरल टर्म विल बी 2n minus 1. ओके, नाव दिस इज इक्वल टू n स्क्वेअर. दिस इज अ फॉर्म्युला. पहिल्या n ऑड नंबर्सचं ॲडिशन हे n स्क्वेअर असतं. बघा, पहिल्या 2 ऑड नंबर्सचं ॲडिशन 1 आणि 3 हे 2 स्क्वेअर्ड आहे. 1, 3, 5 पहिल्या 3 ऑड नंबर्सचं ॲडिशन 5 ने 3 8 ने 1 9 ते 3चा वर्ग आहे. राईट. सो लाईक दिस वी हॅव टू रिमेंबर दीज आर समेशन फॉर्म्युले, अँड देन युझिंग दीज फॉर्म्युले दे एक्सपेक्ट यू टू डू सम प्रॉब्लेम सॉल्विंग. राईट. So those problems we were doing actually. Okay, now there is something called power series and all that we have to discuss first, and then we will go for remaining problems to solve actually. So हे बघा इथे, find Sn for the following arithmetico-geometric progressions. All such things we have done. Then properties of summation also we have done. Okay, after that we have to actually work like this. Means see, these solved examples we have discussed. After those solved examples, actually I think here also we have seen this. Let me check up to what we have come. Right, all these problems we were doing in the previous lecture. Okay, now here you have to understand something called power series. This is a 2.8 issue, power series.
सी काही फंक्शन्सची आहे. आता फंक्शन्सचा अभ्यास आपण अजून केलेलाच नाही आहे. रिलेशन्स अँड फंक्शन्स अँड सेट्स असा एक चॅप्टर आपल्याला पुढे जाऊन करायचा आहे. परंतु सम फंक्शन्स कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज इन्फिनाईट सम्स ऑफ पॉवर्स ऑफ एक्स. यू हॅव टू रिमेंबर दिस मच ओनली की एखादं फंक्शन, आता e⁻x हे फंक्शन आहे, त्याला एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणतात. साईन आणि कॉस हे तुमच्या ओळखीच्या गोष्टी आहेत, हे ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स. तुम्ही 10वीमध्ये तुम्ही शिकलेला आहात, साईन एक्स, कॉस एक्स अँड ऑल दिस थिंग्स. तर त्या आपण आता एक्सच्या भाषेमध्ये, परंतु ॲज सम ऑफ इन्फिनाईट टर्म्स, बघा, कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज इन्फायनाईट सम्स. इन्फायनाईट सम्स याचा अर्थ काय? अशी सम की ज्याच्यामध्ये इन्फिनाइटली मेनी टर्म्स आहेत. फायनाईट सम म्हणजे काय? 1 + 3 + 5 फायनाईट सम आहे, 3 टर्म्स आहेत त्याच्यामध्ये. परंतु ही इन्फिनाईट सम आहे. कशाची इन्फिनाईट सम? पॉवर्स ऑफ एक्स. एक्सच्या वेगवेगळ्या पॉवर्स आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर हे तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे की व्हॉट इज मेंट बाय इन्फिनाईट सम अँड व्हॉट आर पॉवर सिरीज. तर पॉवर सिरीज म्हणजे काय? तर इथे त्यांनी डेफिनेशन दिलेली आहे. बघा काय म्हटलं आहे त्यांनी. सम फंक्शन, नॉट एव्हरी फंक्शन, सम फंक्शन, फंक्शनला FN एवढंच लिहिलं जातं, कॅन बी एक्सप्रेस्ड ओके ॲज इन्फायनाईट सम सम्स ऑफ पॉवर्स ऑफ एक्स. एक्सच्या पॉवर्स ऑफ एक्स, राईट. अँड दे आर कॉल्ड पॉवर सिरीज. these are पॉवर सिरीज. ओके. मग ही काही फंक्शन्स तुम्हाला त्यांनी दिलेली आहेत, ती तुम्ही लक्षात ठेवा. e⁻x इज, see it is very easy to remember, 1 + x/1 factorial plus x² 2 factorial plus x³ 3 factorial plus and so on, infinitely many terms. ठीक आहे. मग त्याच्यामुळे e⁻x पण लिहिता येईल तुम्हाला. ह्याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी -x टाका. सो इट विल बी 1 + -x/1 फॅक्टोरियल. म्हणजेच काय होणार? -x/1 फॅक्टोरियल. मग प्लस -x² म्हणजेच x² 2 फॅक्टोरियल होणार. मग -x³ 3 फॅक्टोरियल होणार. बिकॉज इन प्लेस ऑफ x यू पुट -x, दॅट्स ऑल. प्लस x⁴ 4 फॅक्टोरियल. ओके. प्लस अँड सो ऑन. दिस विल बी e⁻x. देन यू हॅव टू रिमेंबर समथिंग अबाउट साइन एक्स. सी काय होतं साइन एक्सचं बघा. साइन एक्स इज x मायनस ऑड पॉवर्स म्हणजे x³ 3 फॅक्टोरियल, देन प्लस x⁵ 5 फॅक्टोरियल, मायनस x⁷ 7 फॅक्टोरियल, प्लस अँड सो ऑन. म्हणजे इथे तुम्ही समहाऊ यू हॅव टू रिमेंबर दिस की एक्सच्या ऑड पॉवर्स आहेत. कॉस एक्सच्या बाबतीत काय होणार बघा, इव्हन पॉवर्स होणार. कॉस एक्स विल बी, इट स्टार्ट्स विथ 1 इन्स्टेड ऑफ x, मायनस इट विल बी वॉट, x² 2 फॅक्टोरियल. आता इथे इव्हन पॉवर्स. मग प्लस x⁴ 4 फॅक्टोरियल्स, मायनस x⁶ 6 फॅक्टोरियल, plus and so on, right? So these some power series you have to just study, that's all, nothing else. आणि जर mod of x हा <1 असेल म्हणजे ती कंडिशन आहे, तर log of 1 + x ची पॉवर सिरीज त्यांनी तुम्हाला अभ्यासाला दिलेली आहे. log of 1 + x, it is x minus x² 2, then plus x³ 3, minus x⁴ 4, it is just 4, 3 etc., not factorials as it was in previous.
Then additionally 1 or 2 I will tell you. 1 upon 1 minus x. This is 1 plus x squared plus x cubed plus and so on. And finally 1 upon 1 plus x जर आपण घेतलं तर ते 1 minus x plus x squared alternate signs minus x cubed plus and so on. एवढ्या ह्या 1 2 3 4 5 6 पॉवर सिरीज आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण अनेक ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेममध्ये ते वापरता येतील. लक्षात घ्या, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग जेव्हा आपण करतो ना तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागतात. सो दिस इज सम पॉवर सिरीज. पॉवर सिरीज हा अतिशय मोठा विषय, आणि इथे म्हटलंच आहे बघा, ह्याच्या प्रूफ्स आपणाकडून अपेक्षित नाही, कारण हे फार हायर मॅथमॅटिक्स आहे. ह्याच्या प्रूफ्स, सो देर इज अ थिअरी बिहाइंड इट अँड दॅट इज नॉट येट लर्न्ड बाय यू. सो बघा, द प्रूफ्स ऑफ द इक्वेशन्स गिवन अबव आर ऑब्टेन्ड ॲट मोर ॲडव्हान्स्ड स्टेज ऑफ इन मॅथमॅटिक्स. सो जस्ट 11वी-12वीला तुम्हाला त्यांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे. पॉवर सिरीज म्हणजे काय, तर एक इन्फायनाईट सम. कशाची इन्फायनाईट सम? पॉवर्स ऑफ एक्स. ओके, या सर्व एक्सच्या पॉवर्स आहेत बघा, त्या एक्सच्या पॉवर्स आहेत आणि त्यांना काहीतरी कोइफिशियंट्स आहेत. आता इथे एक्स स्क्वेअर्ड अपॉन 2 फॅक्टोरियल आहे. ह्याचाच अर्थ काय झाला, हे 1 अपॉन 2 फॅक्टोरियल हा एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट आहे. हे 1 अपॉन 3 फॅक्टोरियल हा एक्स क्यूबचा कोइफिशियंट आहे. दॅट इज सो ऑन. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजेच काय झालं, दीज आर इथे म्हटल्याप्रमाणे इन्फिनाइट सम्स ऑफ पॉवर्स ऑफ एक्स. Right? So in mathematics, many functions we can write like this, and these are called power series. This is a world of power series. If you search on net, right, you will get lots of functions and their power series. As a curiosity, you can visit and see what are the different functions and what are their power series. But whatever mathematics you will be doing in 11th and 12th standard, these power series, they are sufficient for you. E raised to x, e raised to minus x, sin x, cos x, log of 1 plus x, 1 upon 1 minus x, 1 upon 1 plus x. These 6 functions I have discussed in this particular lecture. So this is sufficient as far as 11th and 12th standard and power series, because in CET and in JEE also many problems which we have not yet studied, limits, derivative, integration, continuity, etc. you can solve very easily if you know the concept of these power series. Okay, so this is okay for this. This is sufficient for a student of 11th standard. But this subject is a big subject, power series. Okay, so in that sense it should be studied in the next stage of mathematics, in advanced stage of mathematics we can say. Okay, so this is all about power series. Now we will continue solving this exercise, right? Yesterday we were doing these problems, right? I remember these problems done. Now coming to problem number say 5, problem number 5 of this exercise 2.6. okay, see what is asked by them. Find the sums. We have to find the sum up to n terms. Which sum? The terms are 5 into 7 into 9. This is the first term. Sorry, not 5 into 7 into 9. It is just 5 into 7. I made a mistake. 5 into 7. Then what? Plus. It is 9 into 11. 9 into 11 plus 5 into 7 plus 9 into 11. I think there are some errors in that problem. 5 into 7 when they say, then it should be 9 into 11 if it is there. That means what they are doing actually, 7 जर इथे असेल तर 9 घेतला आहे त्यांनी, मग 11 असताना इथे 13 पाहिजे. So it should be 13 into then 15, because 5 into 7, 9 into 11. So plus we will take. We will convert the problem like this: 13 into 15 plus and so on up to n terms. This sum we have suppose calculate. Right? The logic that I have used here, it is 5 into 7 and then 9 into 11. These are first two terms given.
त्यामुळे इथे जर 7 असेल तर इथे 9 आहे, मग इथे 11 असताना इथे 13 पाहिजे. आणि मग 5 आणि 7 ह्याच्यात 2चा फरक आहे, 9 आणि 11 2चा फरक आहे, मग इथे पण 2चा पाहिजे, म्हणून 13 × 15. दिस इज व्हॉट आय हॅव टेकन. ओके, नाव दिस सम आय हॅव टू कॅल्क्युलेट. कॅन वी फाइंड द जनरल टर्म ऑफ दिस? बघा, म्हणजे इथे पहिली टर्म R 5 आहे, मग 5 ही क्वांटिटी मला कशी मिळवता येईल? कॅन वी थिंक ऑफ हाऊ कॅन आय गेट 5 by using R? And then this is okay. Once you get formula for 5 plus 2 is 7, formula for 9, म्हणजे तुम्हाला अशी टर्म मिळवली पाहिजे आता की ज्याच्यामध्ये R1 टाकला तर ते मला 5 मिळेल, R2 टाकला तर 9 मिळेल. मग कॅन वी थिंक ऑफ 4R + 1? बघा, 4R + 1 मध्ये R जर मी 1 टाकला तर 4 × 1 + 1 म्हणजे 5 झालं. R2 टाकला तर 4 × 2 + 1 म्हणजे 9 झालं. R3 टाकला तर 4 × 3 + 1 म्हणजे 13 झालं, राईट. अँड वन्स दिस इज 5, दिस इज 7, दिस इज 9, दिस इज 11. सो वन्स दिस इज 4R + 1, नेक्स्ट टर्म इज 4R + 3. ओके, अँड दिस वी हॅव टू टेक समेशन R taking values from 1 to n. This finding general term, it requires observation capacity. आपल्याला R ची व्हॅल्यू टाकल्यानंतर ह्या टर्म्स मिळत गेल्या पाहिजे. R ची व्हॅल्यू 3 टाकली तर 4 त्रिक 12 + 1 13. बघा, तिसऱ्या टर्मचा पहिला भाग मिळाला आणि 4 त्रिक 12 + 3 15 म्हणजे दुसरा भाग मिळाला. सो दिस इज द जनरल टर्म. कुठली जनरल टर्म झाली? 4R + 1 × 4R + 3. दिस इज अ प्रॉडक्ट and R will take different values 1 to n. मग whenever you say that this is the general term, what is your responsibility? की जर मी R1 टाकला या सर्व जनरल टर्ममध्ये, आय मस्ट गेट फर्स्ट टर्म. इफ आय पुट R is equal to 2, आय मस्ट गेट सेकंड टर्म, लाईक दॅट. ओके, सो नाव व्हॉट इज दिस? दिस इज समेशन R running from 1 to n and this product. So it is 4R × 4R, 16R² plus 4R × 3, 12R. मग 1 × 4R म्हणजे 4R आणि मग प्लस 1 × 3 इट इज 3. म्हणजेच काय झालं बघा, दिस इज समेशन R टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n, 16R² plus 16R plus 3. अँड सो 3 टर्म्स आहेत इथे, 16R², 16R आणि 3. सो 16 हा कॉन्स्टंट आहे त्यातला. सो आय कॅन राईट 16 × समेशन R². R taking values from 1 to n plus this is 16 into summation R. Okay, R taking values from 1 to n plus this is summation 3 and R taking values from 1 to n. So now you have this formula, summation R², R taking values from 1 to n म्हणजे sum of squares of first n natural numbers. We have that formula. Okay, I will enlarge this. So now what? Okay, so using summation R², R taking values from 1 to n is what? N into n plus 1 into 2n plus 1 divided by 6. Summation R taking values from 1 to n, the formula is n into n plus 1 divided by 2. So you use these formula here. इथे हे समेशन R² आहे, इथे समेशन R आहे, हे त्याचे फॉर्म्युले आहेत. सो व्हॉट आय कॅन से सपोज दिस इज 1. ओके, सो by 1 and all this sum you will call as say Sn. So Sn is equal to काय होईल बघा, 16 × समेशन R² म्हणजेच काय होणार, 16 × n × n plus 1 into 2n plus 1 divided by 6 plus, now what, 16 into summation R is this, so it will be 16 into n plus 1 upon 2. Okay, आणि काय बघा, समेशन 3 R टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n. याचा अर्थ असा आहे की 3 ही टर्म n वेळा येणार. R पहिल्यांदा 1 असेल. आता इथे कसं आहे, ही जी टर्म आहे ती इंडिपेंडंट ऑफ R आहे.
इथे कसं आहे, हे डिपेंडिंग ऑन आर आहे. आरची व्हॅल्यू बदलली की टर्म बदलली, असं इथे काहीच होणार नाही. ईच टाइम्स टर्म विल बी 3 आणि असं हे 3 किती वेळा येणार, n वेळा. म्हणजे हे ॲडिशन किती होणार, प्लस 3n होणार. n 3 वेळा आला, 3n. सो नाव व्हॉट इज Sn फायनली काय होणार बघा. ह्या सर्वांचा डिनॉमिनेटर तुम्ही 6 करा. ओके, सो इथे मी 6 करणार डिनॉमिनेटर. त्याच्यामुळे काय होईल बघा, हे आहे तसंच राहणार 16 इंटू. आता बघा हे इथेच आपण काम करूया. n इंटू n प्लस 1 म्हणजेच काय होणार, n स्क्वेअर्ड प्लस n. अँड टू दॅट यू विल मल्टिप्लाय बाय 2n प्लस 1. बरोबर आहे. आता इथे 2 आहे, त्याला मला 6 करायचं आहे, म्हणजे इथे मला 3 ने गुणायचं आहे. वर 3 ने गुणा. नुसतं डिनॉमिनेटरला आपणाला गुणून नाही चालणार, व्हॅल्यू बदलेल. सो इथे मी 3 ने गुणणार, म्हणजे ते 6 होतील. का तर मला 6 डिनॉमिनेटर करायचं आहे. मग इथे पण 3 ने गुणा, म्हणजे ते किती होणार बघा, 48n इंटू n प्लस 1. आणि हे जे काय आहेत ना 3n, ते अपॉन 1 आहे. मग त्याला 6 ने गुणलं तर ते म्हणजे 3n अपॉन 1 आहे ना ते. मला डिनॉमिनेटर 6 करायचं आहे. सो आय विल मल्टिप्लाय दिस बाय 6. सो दिस ऑल्सो. सो दिस बिकम्स 18n. मग आता हे मला हा पुन्हा गुणाकार करावा लागेल. म्हणजे 16 इंटू काय होईल बघा ब्रॅकेटमध्ये n स्क्वेअर्ड इंटू 2n म्हणजे 2n क्यूब झालं. मग हा n स्क्वेअर्ड आणि 1 म्हणजे n स्क्वेअर्ड झालं आणि n इंटू 2n म्हणजे 2n स्क्वेअर्ड झालं. म्हणजे एकूण झालं 3n स्क्वेअर्ड. बरोबर ना. n स्क्वेअर इंटू 1 म्हणजे n स्क्वेअर्ड. n आणि 2nचा गुणाकार 2n स्क्वेअर्ड म्हणजे एकूण 3n स्क्वेअर्ड झाले. आणि प्लस n इंटू 1 म्हणजे n. पुढे इथे काय होणार, 48 इंटू ब्रॅकेट n इंटू n प्लस 1 म्हणजेच काय, n स्क्वेअर्ड प्लस n आणि प्लस 18n अँड होल थिंग डिवायडेड बाय 6. सो दिस इज इक्वल टू 16 दुणे 32 म्हणजे 32n क्यूब. त्याच्यानंतर 16 त्रिक 48n स्क्वेअर्ड. त्याच्यानंतर 16n प्लस काय 48n स्क्वेअर्ड प्लस 48n आणि प्लस 18n. होल थिंग डिवायडेड बाय 6. So now this is finally you can say it is 32n cube. आता n स्क्वेअरच्या टर्म्स बघा, हे 48n स्क्वेअर्ड आणि 48n स्क्वेअर्ड. सो इट इज 96n स्क्वेअर्ड. ओके, देन व्हॉट टर्म्स ऑफ n 16n आणि 48n आणि 18n. 16 आणि 18 34 झाले. 34 आणि हे 48 किती झाले, 58 68 78 आणि 4 82. सो 82n आणि मग डिवायडेड बाय 6. इफ यू आर राईट in all these calculations that we have made, the answer will be perfect. So this is the final answer. This is your Sn. आणि ते चेक करा ना तुम्ही, n म्हणजे 2 टाका, म्हणजे ह्या पहिल्या 2 टर्म्सची बेरीज येते की नाही बघा, व्हेरीफाय करा तुम्ही. ओके, बघा व्हेरिफिकेशन आपण इथे करूया. या इथे एक आपण चौकोन तयार करूया आणि याच्यामध्ये आपण ते व्हेरिफिकेशन करूया. हे करण्याची गरज नाही, ॲक्च्युअल पेपरांमध्ये हे लिहायचं नसतं, पण इथे आपण करू शकता. बघा nची व्हॅल्यू मी 1 टाकली तर काय होईल, हे n आहे. n जर मी 1 टाकला तर S1 होणार, म्हणजे पहिल्या टर्मची बेरीज म्हणजेच एकच टर्म. तर पहिली टर्म किती आहे, 5 गुणिले 7 35 आहे. मग n 1 टाकून ह्याच्यात 35 येतं का बघा, 32 गुणिले n क्यूब म्हणजे किती होणार, n इज इक्वल टू 1 मी टाकलं तर हे किती होणार, Sn जे आपण काढलं आहे ते किती होणार बघा, तर 32 अधिक 96 आणि अधिक 82. आपण n 1च टाकतोय अपॉन 6. मग हे किती होणार, 2 आणि 6 8 आणि 2 10 चे 0. हात चाला 1 ने 8 9 ने 9 18 आणि 3 21. 210 भागिले 6 बरोबर बघा, म्हणजे ते 35च आहे. सो वी गॉट द करेक्ट आन्सर. ओके, सो दिस ऑल कॅल्क्युलेशन ओरिएंटेड प्रॉब्लेम अँड वी हॅव डन इट करेक्टली. ओके, सो जनरल टर्म शोधून काढणं हा मोठा टास्क आहे. वन्स यू गेट द जनरल टर्म यू हॅव द फॉर्म्युले. कारण ह्यातला कुठलाही प्रॉब्लेम तुमचा समेशन आर स्क्वेअर आणि समेशन आर क्यूब एवढाच तो मर्यादित असणार. सो इफ यू नो दोज फॉर्म्युले अँड इफ यू कॅन डू प्रॉपर कॅल्क्युलेशन्स
This type of problems can be easily managed, nothing difficult in that. Okay, so we will stop in this lecture. We will continue in the next lecture. Bye.